श्री स्वामी समर्थ आजच्या या पवित्र आणि दिव्य क्षणी आपले त्या क्षणी आपले मन शांत होते विचार शुद्ध होतात आणि जीवनात नव्या संधीचे दरवाजे उघडू लागतात लक्ष्मी म्हणजे केवळ धन नव्हे तर सुख समाधान सौभाग्य आरोग्य आणि समृद्धी यांचे मूळ स्त्रोत्र जेव्हा आपण खऱ्या भावाने लक्ष्मी मातेचे स्मरण करतो तेव्हा जीवनातील अडथळे हळूहळू दूर होतात आणि घरात दिव्यतेची ऊर्जा प्रकट होते आपण आज ऐकणार आहोत महालक्ष्मीचा अत्यंत प्रभावी मंगलमय मंत्र या मंत्राच्या स्पंदनात्मक कंपन आपल्या मन शरीरावर एक सकारात्मक शांत ऊर्जावान प्रभाव टाकते मंत्राचा जप जितका भावनेने केला जातो तितकाच तो आपल्या जीवनात परिणामकारक ठरतो या मंत्राचे श्रव श्रवण करताना तुमचा श्वास शांत ठेवा मन स्थिर ठेवा आणि स्वतःला संपूर्ण विश्वाच्या समृद्ध ऊर्जेशी जोडलेले अनुभवा ॐ श्रीलक्ष्मी नारायणाय नमः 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 ओ ॐ श्रीलक्ष्मी नारायणाय नमः